टेक या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे। तर मित्रांनो चला चालू करूया आजचा व्हिडिओ। तर मित्रांनो यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ओप्पोची जी f19 सीरीज लॉन्च झाली आहे त्यापैकी f19 प्रो विषयी सर्व काही इन डिटेल मध्ये। तुम्ही पहिल्यांदा आमच्या चॅनलवर आला असाल तर या चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन वाजवा, जसं मी व्हिडिओ अपलोड करेल त्यामुळे तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल। फक्त तुम्हाला त्यामुळे व्हिडिओ आवडला तर लाईक करा व चॅनल सबस्क्राइब करा, बेल आयकॉन ऑल। तर मित्रांनो आपल्याला यामध्ये पोर्ट अँड बटन पासून सुरू करूया। तर आपल्याला यामध्ये सर्व काही पोर्ट अँड बटन बघायला मिळतात। यामध्ये आपल्याला खालच्या बाजूला 3.5 mm जॅक जो आहे तो बघायला मिळतो। त्यानंतर आपल्याला जे आहे ते त्याशेजारी USB टाइप सी आहे, त्यासोबतच आपल्याला स्पीकर ग्रिल सुद्धा खालच्याच बाजूला बघायला मिळतो। त्यानंतर आपल्याला राईट हँड साइडला पॉवर ऑन ऑफ बटन बघायला मिळतं व वर नॉइज कॅन्सलिंग माईक सुद्धा आपल्याला बघायला मिळतं। त्यानंतर लेफ्ट हँड साइडला पॉवर ऑन ऑफ बटन हे व्हॅल्यूम रॉकर आहे व त्याशेजारी सिम कार्ड ट्रे सुद्धा आपल्याला ट्रिपल कार्ड स्लॉट यामध्ये बघायला मिळतो। तर आपण यामध्ये या फोनच्या बाहेरून सर्व काही बघितलं आहे। त्यानंतर बघूया आतमध्ये फोनच्या। तर यामध्ये आपल्याला जी स्क्रीन आहे ती 6.5 इंचचा डिस्प्ले यामध्ये सुपर एमोलेड FHD+ बघायला मिळतं। यामध्ये 60 हर्ट्ज रिफ्रेश रेट बघायला मिळतं आपल्याला, पण यामध्ये 60 हर्ट्ज असून सुद्धा ते खूप स्क्रीन आपल्याला खूप चांगली यामध्ये बघायला मिळते सुपर एमोलेड असल्या कारणाने। आणि त्यानंतर मित्रांनो याचा जो आहे तो स्क्रीन टू बॉडी रेशो 90.8% स्क्रीन टू बॉडी रेशो आहे। यामध्ये जी बेजल साईज सुद्धा पतली आपल्याला बघायला मिळतात व स्क्रीन सुद्धा आवरेज द स्मॉलर साईजची यामध्ये आपल्याला बघायला मिळते। आणि मित्रांनो हा मोबाईल जो आहे तो आपण हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला समोर व मागच्या बाजूला आपल्याला यामध्ये प्रीमियम फील जरूर नक्की येईल। त्यानंतर मित्रांनो स्पेसिफिकेशन, तर यामध्ये आपल्याला मीडियाटेकचा हिलिओ p95 हा प्रोसेसर बघायला मिळतो। 4G एक प्रोसेसर यामध्ये आपल्याला दिलेला आहे। आणि यामध्ये 8GB रॅम 128GB इंटरनल स्टोरेज आहे व UFS 2.1 बघायला मिळतं। आणि त्यानंतर LPDDR4X रॅम व बॅटरी। मित्रांनो यामध्ये बॅटरी जी आहे ती 4500 mAh बॅटरी बघायला मिळते आणि 33 वॅट फास्ट चार्जर आहे। आणि बॅटरी सुद्धा खूप चांगली आहे व चार्ज सुद्धा आपल्याला 30 वॅटचा यामध्ये बघायला मिळतं। प्रोसेसर यामध्ये आय विल टेलिंग वॅट, तर यामध्ये आपण COD सारखे गेम जे आहे ते हाय टू व्हेरी हाय सेटिंगवर आरामात खेळू शकतो। आपल्याला एवढे काही लय जास्त म्हणजे फ्रेम ड्रॉप यामध्ये बघायला मिळणार नाही, थोडंसं स्टर्टिंग होतं। व मित्रांनो यामध्ये OS, तर OS विषयी तर मित्रांनो यामध्ये Android 11 वर येतो। यामध्ये कलर OS 11.1 बघायला मिळतं आणि कलर OS 11 इन बेस Android 11 आहे। आणि सिक्युरिटी पॅच जे आहे ते यामध्ये आपल्याला लेटेस्ट फेब्रुवारीचं यामध्ये सिक्युरिटी पॅच सुद्धा आपल्याला बघायला मिळतो। त्यानंतर कॅमेरा, तर यामध्ये कॅमेरा जो आहे तो 48 मेगापिक्सलचं मेन सेन्सर यामध्ये बघायला मिळतं। 8 मेगापिक्सलचं अल्ट्रा वाईड आहे, 2 मेगापिक्सलचं डेपो, 2 मेगापिक्सलचं मॅक्रो आहे। मी तुम्हाला काही फोटो स्क्रीनवर दाखवत आहे। तर मित्रांनो यामध्ये कलर जे आहे ते खूप चांगले बघायला मिळतात। आय वॉज सरप्राईज कलर स्क्रीन टोन खूप चांगले आपल्याला यामध्ये बघायला मिळतात। व मित्रांनो समोर जे आहे ते 16 मेगापिक्सलचा सेल्फी कॅमेरा येतो व सेल्फी सुद्धा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे यामध्ये बघायला मिळतो। सेन्सर, तर आपल्याला यामध्ये सर्व काही सेन्सर बघायला मिळतात। इन फिंगरप्रिंट सेन्सर यामध्ये बघायला मिळतं व फेस अनलॉक सुद्धा यामध्ये आहे व चालते पण खूप चांगले फास्ट यामध्ये। त्यानंतर मित्रांनो कनेक्टिव्हिटी, तर यामध्ये ड्युअल 4G वोल्टी आहे, वायफाय कॉलिंगचा सपोर्ट आहे, ब्लूटूथ 5.1 आहे व मल्टीमीडिया एक्सपिरियन्स इज आय लाईक L1चा सपोर्ट यामध्ये बघायला मिळतो। ॲम्युलेट स्क्रीन आहे व चांगला ऑडिओ आहे। आणि मित्रांनो तर मग आणखी काय पाहिजे मल्टीमीडियासाठी। ओव्हरऑल मित्रांनो ओप्पो f19 प्रो आपण बघाल तर आपल्याला नक्की आवडेल, पण मित्रांनो याची प्राईस जी आहे ती 1 ते 1.5 हजाराने थोडीशी जास्त आहे। तर मित्रांनो ओप्पोचे फोन असतात ते स्लाइटली हायर प्राईसमध्ये आपल्याला बघायला मिळतात। त्यानंतर यामध्ये वाट आय रिअली लाईक जो फोन आहे तो खूप चांगला आहे आपल्याला यामध्ये बघायला मिळतं। जो फॉर्म फॅक्टर यामध्ये आहे तो सुद्धा खूप चांगला आपल्याला बघायला मिळतो। लाईट वेट आहे, डिस्प्ले खरंच खूप चांगला आपल्याला यामध्ये बघायला मिळतो। आणि प्लास्टिक बॅग आहे, ग्लास बॅग जर असतं तर आणखी थोडासा प्रीमियम आपल्याला दिसला असता, पण जे वेटच्या हिशोबाने यामध्ये आपल्याला प्लास्टिक बॅग बघायला मिळतं। आणि त्यानंतर स्लाइटली नाईस फोन अँड ओव्हर प्राईज मी याला म्हणेल। त्यानंतर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये इतकं। तर मित्रांनो हा व्हिडिओ इथे संपत आहे। हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा। तर मित्रांनो